दाखवणार आहे मॉन्सूनची ऍक्टिव्हिटी, ती पण ओरिगामीने बनवलेली. पहिल्यांदा आपल्याला पेपर घ्यायचा, आपण आता त्यासारखं फोल्ड करायचे आणि आपण आज मोर बनवणार आहे. मोर कसा पावसात नाचतो की नाही तसं बनवणार आहे आपण. फॅन आता असं करायचं आहे. मी दुसरा पेपर घेतलेला आहे. आता त्याच्यावरची टोन आणि पोट काढायचे आणि हे पण मान पण काढायची आहे आणि त्याच्यावर मी पेपर घेतला आणि कापायचं पण आहे. आता माझ्याकडे 2 मोर आहेत, 2 फॅन आहेत. आता ही जी बाजू आहे त्याला मोर चिटकवायचा आहे. आता हे 2 मोर बनवलेले आहेत मी. आता या मोराच्या पंखांना डिझाईन करायला असल्या तिकडं करायचे, कापून टाकायचे. आता आपण बनवायला सुरू करूया. आता हे आपले सुंदर पिसारा फुललेले मोर तयार आहेत. चांगली दिसतात ना? नेक्स्ट आपण वेल बनवणार आहे मोठी, ती पण देव मासा.
आता ड्रॉइंग करायची आहे. आता आपण रेनबो काढला, आता त्याला कलर करूया. रेड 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 आता आपण हा फिश इथं जिलेटिन वरती आणि वुडन स्लाइड वरती लावूया. थोडंसंच लावा, नाही तर ते चिटकणार नाही. आणि हाताने पसरवा शेवटी.
आहे.